उत्सव म्हटलं की गोडधोड आलंच आणि गणेशोत्सव म्हटलं की मोदक आलेच. पण मोदकांव्यतिरिक्तही आणखीन बरेच गुडाचे पारंपरिक पदार्थ असे आहेत ज्याचा नैवेद्य आपण बाप्पाला दाखवू शकतो. असाच एक गोडाचा जुना पारंपरिक पदार्थ आज आपण बनवणार आहोत, सांजाच्या पोळ्या. सांजाच्या पोळ्या बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 कप रवा, 1/2 कप गूळ, 1 कप गव्हाचं पीठ, 2 चमचे वेलची पूड, गरजेपुरतं साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. प्रथम तयार करून घेऊया सांजा. सांजा बनवण्यासाठी एका कढईत तूप गरम करा आणि रवा तुपावर छान भाजून घ्या. पाच ते सात मिनिटांसाठी रवा तुपावर परतून घ्या. या रव्यात चिमूटभर मीठही घाला. रवा भाजला की एका परातीत काढून घ्या आणि गार होऊ द्या. आता याच पॅनमध्ये 1.5 कप पाणी उकळायला ठेवा. लक्षात ठेवा की सांजा बनवताना रव्याच्या 1.5 पट पाणी यात घातलं पाहिजे. पाणी उकळत आलं की मग यात गूळ घाला आणि गुळाचं पाणी होऊ द्या. गूळ पूर्ण वितळला की मग गुळाच्या पाण्यात रवा घाला आणि सांजा बनवून घ्या. 2 ते 3 मिनिटं हा रवा भाजून घ्या. आणि झाकण लावून 5 मिनिटं रवा शिजू द्या. रवा फुगून वर आला की गॅस बंद करा आणि वरून वेलची पूड घाला. आता हा सांजा गार होऊ द्या. सांजा गार झाला की मग हाताने थोडा मळून घ्या. यानंतर गव्हाच्या पिठात मीठ आणि पाणी घालून याची कणिक मळून घ्या. कणकेच्या गोळ्याची अशा प्रकारे छोटी पारी करून घ्या आणि त्यात आपण तयार केलेला सांजा भरा. आता सांजा भरलेली ही पोळी चपाती किंवा पुरणपोळीप्रमाणे लाटून घ्या. अशा प्रकारे सांजा भरून सर्व पोळ्या लाटून घ्या. यानंतर तव्यात तूप घालून सांजाच्या पोळ्या छान खरपूस भाजून घ्या. गरम गरम सांजाच्या पोळ्या आणि त्यावर साजूक तूप. पारंपरिक गोडाचा हा नैवेद्य यंदाच्या गणेशोत्सवात आपल्या बाप्पाला जरूर दाखवा.